आहे कोणी मास कोणी पक्ष कोणी तिथिया आहे कोणी देवके बनाए बहे आहे कोणी माईके दोहराय बहे आहे कोणी मास कोणी पक्ष कोणी तिथिया आहे कोणी देवके बनाए बहे आहे कोणी माईके दोहराय बहे आहे कार्तिक मास शुक्ल पक्ष षष्ठी तिथि दीनानाथ देवके बनाए बहे आहे राणामाई के दोहराय बहे आहे कार्तिक मास शुक्ल पक्ष षष्ठी तिथि दीनानाथ देवके बनाए बहे आहे राणामाई के दोहराय बहे आहे कीलय उजवय दिनकर दीनानाथ कीलय छठी माई दोहराए बहे आहे कीलय छठी माई दोहराए बहे आहे धूप दीप लय राम पूजवय दीनानाथ अरग दे छठी माई दोहराय बहे आहे अरग दे छठी माई दोहराय बहे आहे कीवर मंगवय दिनकर दीनानाथ की छठी मैया के सुनाए बहे आहे की छठी मैया के